नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत हे रंगीबेरंगी विंड स्पिनर पासून बनवलेलं वॉल हँगिंग. या वॉल हँगिंगमध्ये मी विंड स्पिनर सोबत खाली दिवेही अडकवलेले आहेत, जेणेकरून या वॉल हँगिंगला फेस्टिव्ह लुक येतोय. चला तर झटपट या वॉल हँगिंगला लागणारे साहित्य पाहूया. तर विंड स्पिनर बनवण्यासाठी मी हे काही वेगवेगळे रंग घेतलेले आहेत. विंड स्पिनरच्या बॉर्डरसाठी मी हा पांढरा रंग वापरलेला आहे. सीडीला गुंडाळण्यासाठी मी हा लेफ्ट ओव्हर यार्न वापरणार आहे, जो माझ्या एका प्रोजेक्ट मधून उरलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे 4 नंबरचं क्रोशिया हुक लागणार आहे. त्यानंतर हे 2.5 mm चं क्रोशिया हुक, हे आपल्याला सर्वात शेवटी लागणार आहे. त्यानंतर कात्री, स्टिच मार्कर्स, त्यानंतर ही सीडी नसेल तर बर्नीचं झाकण किंवा कार्डबोर्डचा देखील इथे आपण वापर करू शकतो, आणि डार्निंग नीडल. तर हा मी धागा घेतलेला आहे, याऐवजी कोणताही धागा घेतला तरीही चालेल. तर सर्वात आधी स्लिप नॉट करून घेऊया. सीडी घेऊया. आता हा धागा सीडी वरती गुंडाळत जायचा आपल्याला. तर इथे हा पहिला टाका या प्रकारे. आता हा धागा खालून घ्यायचा आहे, या होल मधून पुन्हा बाहेर घ्यायचा आहे. हा यावरती अशा प्रकारे गुंडाळत जायचं आपल्याला, आणि इथे वरती सिंगल क्रोशे करत जायचंय. पुन्हा मागच्या दिशेने पुढे घ्यायचंय आणि या होल मधून बाहेर काढायचंय. पुन्हा हुकवर रॅप करायचा. हुकवर गुंडाळून घेतला. आता खालचा दोरा पुन्हा इथे अडकून घ्यायचा आहे. दोन्ही लूप मधून एकदाच धागा बाहेर काढायचा आहे. याप्रमाणे पूर्ण सीडी वरती धागा गुंडाळून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी इथे पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा. इथे मी काही विंड स्पिनर करून ठेवलेले आहेत. तर हे दिवे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, हे तेच दिवे आहेत. तर हे दिवे बनवण्यासाठी याच्या अगोदरचा व्हिडिओ बघावा लागेल, तो तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता विंड स्पिनर बनवूया. इथे मी दिव्याच्या रंगाचा धागा घेतलेला आहे. सुरुवात करूया स्लिप नॉटने. यानंतर 46 चेन करून घेऊया. 1 2 3 4 5 46 चेन केल्यात मी इथे. यानंतर दुसऱ्या चेन पासून सुरुवात करूया. दुसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करायचा. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. ओळ पूर्ण करून घेऊया. ओळ पूर्ण केलीये मी. यानंतर पलटून घेऊया. इथे आता 4 चेन करायच्या आहेत. 1 2 3 आणि 4. 4 चेन केल्या. यानंतर हुकवर 2 वेळेस यार्न ओव्हर करायचा आणि पुन्हा या पहिल्याच लूप मध्ये इथे एक ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर हुक टाकूया आतमध्ये आणि धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आणि या पुढच्या पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा. पुन्हा यार्न ओव्हर करायचा. पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता पुन्हा यार्न ओव्हर करायचा. पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. हे असे पहिल्या लूप मध्ये 2 ट्रेबल क्रोशे तयार होतील. पुन्हा आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 ट्रेबल क्रोशे करायचे. हे 2 झाले.
एका लूपमध्ये 2 ट्रेबल क्रोशे करायचे. याप्रमाणे प्रत्येक लूपमध्ये 2 ट्रेबल क्रोशे करायचे आहेत. ओळ पूर्ण करून घेऊया, मग दाखवते. इथे मी शेवटी एक चेन करून धागा कट करून घेतलेला आहे. तर हा असा आपला विंड स्पिनर तयार झालेला आहे. यानंतर पांढरा धागा घेऊया. स्लिप नॉट करून घेऊया. आणि याला इथे शेवटी जिथे आपण धागा कट केलाय तिथे पहिल्या लूप मध्ये जोडून घेऊया. यानंतर आता पुन्हा याच लूप मध्ये इथे पुन्हा हुक टाकायचा, धागा ओढून घ्यायचा आणि इथे एक सिंगल क्रोशे करायचा. विणताना हा धागा इकडे करायचा आहे आणि यावरच विणायचा आहे. याने आपली फिनिशिंगही लगेच होईल. आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा हुक टाकून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे आणि यावर आता सिंगल क्रोशे करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. यावरती सिंगल क्रोशे करायचा. तर आता आपल्याला उलट बाजूने सिंगल क्रोशे करत जायचंय. पुढच्या लूप मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे. तर इथे अशी आपली बॉर्डर तयार होईल. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. आता शेवटी हा दिवा घेतलाय मी, हा इथे जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. या प्रकारे मी इथे असे 5 विंड स्पिनर करून घेतलेले आहेत. यानंतर सीडी घेऊया आणि या सीडीवर मी थोड्या थोड्या अंतरावर व्यवस्थित 5 वेळेस मार्किंग करून घेतलेलं आहे. यानंतर मी हे 2.5 mm चा क्रोशिया हुक घेतलेला आहे. स्लिप नॉट करूया. तर एक विंड स्पिनर घेऊया आणि धागा जोडून घेऊया. इथे आपल्याला आता लूप बनवायचा आहे. यानंतर 10 चेन करून घेऊया. 10 चेन केल्या. यानंतर जिथे आपण मार्क केलंय तिथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. तर इथे मी एक जोडून दाखवलेला आहे. याचप्रमाणे बाकी सर्व जोडून घेऊया, मग दाखवते. हे मी व्यवस्थित याला जोडून घेतलेले आहेत सर्व बाजूने. यानंतर याला टांगण्यासाठी दोरी बनवूया. पुन्हा धागा घेतलाय मी. या सीडीवर कुठेही जोडून घ्यायचा आहे. आधी स्लिप नॉट करून घेऊया. कुठेही एका ठिकाणी जोडून घ्यायची. यानंतर यावर चेन करूया. जेवढी लांब आपल्याला दोरी हवी आहे टांगण्यासाठी तेवढी बनवून घ्यायची आहे. आणि बनवताना ही एवढी लांब बनवायची की ही इथून याप्रमाणे इथे जॉईन करता येईल. इथे जोडायची आहे आपल्याला. इथे मी मला हवी तेवढी दोरी बनवून दुसऱ्या बाजूला व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. यानंतर याला व्यवस्थित बॅलन्स करून इथे टांगण्यासाठी एक लूप बनवूया. तर इथे गाठ बांधून घेणार आहे मी व्यवस्थित.
याप्रमाणे इथे असं आपलं एक हँगिंग तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.